हे बघा मित्रांनो, काकाने एवढे आणल्याने आणि आपल्या पिशवीत पण असत. परत काका काढतात. जाऊया आपण पुढे. काका भरतं हे बघा, पिशवीत भरतो. मग तुमका घरी गेल्यावर दाखवतोय किती गावले आहेत. आमका ते जास्त वेळ नाही थांबला मी. आपल्या खूप गावले. नंतर दुसरा जाळा आणल्यावर का एकदा येऊ खाया. याची आमटी वगैरे. नमस्कार मित्रांनो, सृष्टीत ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही येलो तोंडवळीत ना काका, मांडोळे पकडू. आता एक काका असत माझ्याबरोबर, सारंग काका ना. सारंग काका असत. काका आणि मी जातलो आता मांडोळे पकडू. काकांका एक्सपिरियन्स आहे त्याच्यातला. तर चला आता जाऊया आणि आपण मांडोळे पकडूया. भेटतात ना काका भरपूर. चला तर जाऊया. मित्रांनो, आम्ही आता येलो तोंडवळीच्या समुद्रात मांडोळे पकडू ना काका. हे काका, तुमचं नाव काय? नाव काय बोला? सारंग. हे सारंग काका आहेत आपल्यासोबत. ते आपल्या मांडोळे पकडून दाखवतले. मांडोळे म्हणजे छोटे छोटे मुळ्यासारखेच असतात. त्याला आपण बघूया कसे पकडतात ते. तर आवाज येत तुमका नाही येत, कारण लाटांचा पण आवाज भरपूर हा. तरी पण आपण बघूया काका कसे पकडून दाखवतात ते. चला तर काका जाऊया ना. ओके सर. खय भेटतले मुळे आपल्याक? सॉरी, मांडोळे ना. हा, मुळे पण गावतात ना. पण मग अमावस्या आणि पौर्णिमा असतं तेव्हा मुळे गावतात. मोठे आहेत ना काहीतरी. हा हा. तर आता आपण पकडतो मांडोळे ना. ओके ओके, चला. पहिल्यांदाच दिलंय मांडोळे पकडू. हा, बाबू समाज. अच्छा, मुळे. मुळे. हा हा, होय काय. हा, म्हणजे बाबू काकांका पाणी यातले समज. हा हा, अच्छा, मुळे पकडू. आता आपण मांडोळे पकडूया ना. ओके, चला तर. अजून पुढे जाऊचा काय? हा हा, चालत. तर मित्रांनो, आता आपण मांडोळे पकडूक जाऊया. बघूया, ट्राय करूया किती भेटतात बघूया. आपल्या इथे भरपूर गावतात. म्हणजे हे बघा, इथे पण असत. हे बघा, काका पकडतात, हात घालतले. हे बघा, दाखवा ते, काढून दाखवा. हे बाई वरती वरती येतात ते ना. नको ना, पुढे जाऊया. हा ओके, पुढे भरपूर आहेत. आपण पुढे जाऊया. चला मित्रांनो, आता आम्ही चालत चालत पुढे येलो. या साईडला काका म्हणतात भरपूर असतात. होय ना, या साईडला भरपूर असतात ना. आता इथे बघूया. मागे पण होते, पण ते कमी कमी होते. हा, पाणी सुकला का भरते गावतात ना. सुकते गावते. अच्छा अच्छा, पाणी अजून सुकला नाही ना. हा हा, तरी पण बघूया, ट्राय करूया किती गावतात आपल्या. काका बघतात मांडोळे दिसतात काय. हा हा हा, माझ्याकडे देवा, माझ्याकडे. मित्रांनो, आता काका शोधतात. मी पिशवी घेतलंय हातीत. मगाशी थोडेसे मी शोधलेलं आहे, पण माका व्हिडिओ करू गावा नाही. गावतील ना. बघूया, चला. आता काका जरा पाण्यात जाऊन शोधतले. माका काय भिजायचं नाही आता. काका शोधून घेऊन येतले. बघून काय करूचा लागता. हा, पायान कळतात. हा हा, ते पायान बघतात नंतर मग. ओके.
असत म्हणतात, बघूया. पाणी लाटव भरपूर आहे आता. होय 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 असत भरपूर दिसतोच. आता काढतं ते बघ. होय होय येतच येतच. हे दाखवा, हे दाखवा. मंडोळे असत हे बघा. व्यवस्थित लाव असत ना. हे बघा, हे बघा दिसतात. बरेच आहेत, बरेच आहेत. हा आता भिजवल्या लाटीला. आता माका भिजाचा नाही हा. लावून काढायचे. लाटीला काय परत पुढे राहतले. भरपूर काढला तो. आईला दाखवा, असे वर दाखवा. बघा मित्रांनो किती काढले नाही बघा काकाने, एका एका. हा हा आधी हे होती का याच्यात एकदमच घेऊया. चालेल, पडतात खाली ते. हा हो ते आतून दिल्यांता. आधी वतून घेऊया. हे बघा असे मांडोळे असतात. भरपूरच होत. हे मी भरतोय. हा ओके, मग धुऊया. पिशवीत भरून घेतोय. काका परत गेलेत. वरती ठेवूया. काका परत काढ. अरे बापरे, भरपूर काढल्याने. लाट येतात त्यामुळे भिजाक होता. का बिचारे भिजले. हा भरपूरच काढला तो. आख्या घालूक नाही गावना. पडतात बघा, पडतात. हा बारीकवाले ते पडान जातले ऑटोमॅटिक. मोठे मोठे तेवढेच घ्यायचे. परत काका काढतल्या. आख्या लावतात नाही, डायरेक्ट वडतात. पाया का खूप लावतात. हा भरपूर काढले. ते घेऊया आधी पिशवेत. काका म्हणतात भरपूरच मरणाचे. ते लहान लहान ते पडतात त्या आक्यासून. पाणी तसा भरपूर आहे त्यामुळे व्यवस्थित काढूक नाही गावनं. तरी पण काका खाली खाली जाऊन व्हायच्यात काढतात. भरपूरच पडलेत, भरपूर म्हणजे भरपूर. त्याची आमटी वगैरे मस्त होता, एक नंबर. तो काकाने किती काढले. घोळ भरून काढले नाही. ते मस्त एकदम घोळ भरून काढले लोक. अजून काढतात वगैरे. जितके खाली जातील तेवढे जास्त गावतात.
मित्रांनो काकाने एवढे आणल्याने आणि आपल्या पिशवीत पण असत. परत काका काढतात. जाऊया आपण पुढे. मित्रांनो बरेच काकाने काढल्याने आता मला वाटतं एकदम घोळ भरून आणतले. काका इले म्हणून व्हिडिओ बनव गावलो. मी पहिल्यांदाच कसे मांडवे पकडतात ते बघतोय. हे बघा किती आणल्याने खतरनाक एकदम. आपण ते बारके टाकू नको गावतील. मस्तच काढला तो. भारी भारी एक नंबर. तेच घेऊया वर ते असं त्याच्यातच होता मग एकदम भरूया. ह्याच्यातच होता मजा वाटता मग. हे बघ काकाने किती काढले नाही एकदम बघाय बघ. हे बघा घोळात रवले ते मग भरूक गावतील. ऐकलास भरपूर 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 काढला तो मस्त होता. तुम्ही भेटलाच म्हणून माका व्हिडिओ बनव गावलो. हो नाही तर मी एकटं माका काय ते धरू का येत नव्हते. हा हा चालेल बरं झालं बरं आलं इला असते. थँक्यू हा इल्याबद्दल. मित्रांनो परत एकदा काका गेले काढू. पाणी जास्त खाली जाता ना त्याच्यावर ते असा ते आख्यान हे बघ माती घेतात त्याच्यात. त्या माती बरोबर असतात ते सगळे येतात त्याच्यात. लाट आहे त्यामुळे माका पुढे जाऊ गावना नाही. भिजाक होता. लाट पण भरपूर मोठा आहे आता. लोटून देता लाट. पाया कव लागतात भरपूर. याच्यासाठी तशी मेहनत पण लागतात. कधी कधी बोलतात असेच भेटतात भरून हातीन भरून घेऊन जायचे. आधी भरपूर होते ना काका. पाया एवढे लागतात ना भरपूरच. परत लाट वरती जाता.
असे खूप गावले. नंतर दुसरा जाळा आणल्यावर का एकदा येऊ काय. याची आमटी वगैरे चांगली होता ना. होय ना, म्हणजे भाजलेला वाटप घालून नाही ना, मिरचीची माशाची ना. हो सार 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 मस्त होता. होय होय, चालत चालत. आता बघूया आपल्या किती गावले सगळे इथे. असं खूप धूक आहे ना, ते परत पडतील ना. मग काय करूया, घराकडे नेऊन घराकडे नेऊनच धुतोय. काका भरत रे बघा, पिशवीत भरतो. मग तुमका घरी गेल्यावर दाखवतोय किती गावले आमका. ते जास्त वेळ नाही थांबला मी, एक 15-20 मिनिटात थांबलो. कारण ऊन पण आता भरपूर लागता आणि वेळ पण भरपूर झाला. कारण मी असंच फिरा केलेलं आहे. काका भेटले म्हणून म्हटलं चला जाऊया मांडवे पकडू, आणि ते व्हिडिओ बनव केलं. आता आपण आधी असेच घेऊया आणि नंतर जाऊन घरी जाऊन ते व्यवस्थित धुवायचे. चला मित्रांनो, आता आम्ही एका पिशवीत घेतलं होते आणि घरी निघालो. आणि बघूया आता घरी जाऊन दाखवतंय किती आहेत. कारण इथे ते आक्यात टाकून धुतलं तर ते परत खाली पडतले. होय ना, त्याच्यात टाकलं. त्याच्या घरात जाऊन टपात वगैरे धुवे. हा चालत चालत चला. आणि धन्यवाद हा केल्याबद्दल. होय होय, चालत चालत. तर मित्रांनो, आपल्या एवढे मांडोळे भेटले. मी 15 मिनिटात थांबलो. त्याचा सार वगैरे बनवतात. मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असत तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर.